समस्या निराकरणातील अडथळे, बॅरियर्स इन प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. समस्येचे निराकरण ही एक वैचारिक प्रक्रिया आहे. समस्या कधीही आपणहून सुटत नाही, त्यासाठी काही ना काही क्रियाप्रक्रिया करावी लागते. या क्रियाप्रक्रिया रोजच्या व्यवहारातील असू शकतात किंवा रोज जे केलं जातं त्यापेक्षा थोड्या वेगळ्या प्रकारे समस्येचे निराकरण करण्याची आवश्यकता वाटू शकते, पण मुळात त्या करणे गरजेचे आहे. तरीही समस्या सोडवताना काही अडथळे येऊ शकतात ज्यामुळे ही प्रक्रियाच मुळात थांबते किंवा उलट दिशेने जाते. तात्पर्य, समस्या तशीच राहते आणि वेळ, आर्थिक साधने, कौशल्य सर्वच वाया जाऊ शकते. समस्या निराकरणातील अडथळे आपण नेमके समजून घेऊ. समस्या ओळखण्यात चूक होणे किंवा समस्या न कळणे. समस्या निराकरणातील सर्वात पहिला अडथळा आहे तो म्हणजे मुळात समस्या आहे हेच न कळणे किंवा मुख्य समस्या न ओळखून दुसरीच समस्या असावी असे ठरवून त्यावर काम करत राहणे. एखादा नवीन प्रकल्प सुरू करताना किंवा प्रकल्प सुरू केल्यानंतर त्यात काही समस्या उद्भवली आहे हेच लक्षात येत नाही. जर मुळात समस्या काय आहे हेच लक्षात आलं नाही तर त्यावर उपाय कसे करणार? समस्येची व्याप्ती न ओळखणे. कधीकधी उद्भवलेली समस्या किती मोठी आहे हेच मुळात आपल्या लक्षात येत नाही. मग त्याचे निराकरण हे सर्वसाधारण पातळीवर केले जाते, त्यामुळे समस्येवर प्रभावी असे उपाय मिळत नाहीत. हे टाळायचे असेल तर समस्येचा सखोल अभ्यास करणे, क्रिटिकल थिंकिंगची प्रक्रिया लागू करणे, त्यावर इतर तज्ज्ञ अभ्यासू व्यक्तींची मते घेणे असे पर्याय जरूर करावेत. त्यामुळे समस्या किती मोठी आहे हे लक्षात येते आणि अचूक उपाय मिळवणे सोपे जाते. अविचारीपणे निर्णय घेणे. रोजच्या व्यवहारातही आपण ही चूक अनेकदा करतो. एखाद्या प्रश्नावर एकूण किती उपाय उपलब्ध आहेत याचा सखोल विचार करण्यापूर्वीच आपण पटकन एखादा निर्णय घेऊन मोकळे होतो. या व्यतिरिक्त अन्य कोणते पर्याय उपलब्ध होऊ शकतात आपण हा विचार करत नाही, ज्यामुळे हा प्रश्न वेळेच्या आधी आणि प्रभावीपणे सोडवला जाऊ शकतो. असे अविचारी निर्णय हे समस्या निराकरणातील अडथळे असू शकतात. त्याऐवजी कधीही असे निर्णय घेण्याआधी आपण सर्व पर्यायांचा विचार केला आहे की नाही याची खात्री करावी आणि कोणत्याही निर्णयावर शिक्कामोर्तब करावे. संभाव्य अडथळे न ओळखणे. एखादी समस्या सोडवायची असल्यास आपण काही पर्याय निवडतो, पण ठराविक पर्यायाने कधीकधी एखादी समस्या वाढण्याची शक्यता असते किंवा दुसरी समस्या उद्भवण्याची शक्यता असते. असे झाल्यास समस्या समस्याच राहील, कधीही त्याचे निराकरण होणार नाही. त्यामुळे या उपायाने कोणकोणते संभाव्य अडथळे निर्माण होणार आहेत हे आधीच विचारात घेतले गेले पाहिजे. निवडलेल्या पर्यायाची किंवा उपायाची व्यवहार्यता न ओळखणे. बराच विचार करून, मत घेऊन, व्यवस्थित खात्री करून एखादा पर्याय निवडला, पण त्या पर्यायासाठी किती वेळ, खर्च, मनुष्यबळ लागणार आहे याचा विचारच केला गेला नाही, तर प्रत्यक्ष समस्या सोडवताना खूपच अडथळ्यांचा सामना करावा लागेल, ज्यामुळे समस्या सुटणार नाहीच आणि त्या उपायाचा व्याप अधिक वाढेल. कदाचित समस्या सुटेल, पण त्या उपायाची निवड केल्यामुळे इतर कामं वाढतील, ज्यात पर्यायाने वेळ, खर्च आणि कौशल्य अधिक वापरले जातील. समस्या निराकरणात शक्यतो अडथळे हे वैचारिक प्रक्रियेदरम्यान येतात, कारण मुळात ही प्रक्रिया विचारविनिमयानेच सुरू होते. हे अडथळे टाळायचे असतील तर व्यवस्थित
आणि वेळेत विचार होणे आवश्यक आहे.